नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला बटाटे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे। तर आता आपण बटाटा वड्यांसाठी लागणारी भाजी पाहूया। ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीवर सुद्धा खाऊ शकता, एकदम टेस्टी होते ती। त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले, मीठ टाकून उकडलेली आहे ती कुकरला 4-5 शिट्या करून चांगले उकडून घेतले चांगले। फोडणी करणार आहोत, त्यासाठी लागणारे साहित्य तेल, राई, जिरं, आलं, लसूण आणि मिरच्या यांचा ठेचा करून घेतला आहे मी ते। त्यानंतर कोथिंबीर वरून टाकायला, त्यात फोडणीमध्ये ओवा, एक मीडियम साईजचा कांदा आणि 10-12 कढीपत्त्याची पानं, छोटी आहेत ती, मोठी असते तर कमी अधिक करू शकता। त्यानंतर चवीपुरता मीठ। आता आपण कृतीकडे वळूया। तर आपण गॅस चालू केलाय, त्याच्यावर पातेलं ठेवलंय मी गॅसवर। ते चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत। 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे ते। तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राई, पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, त्यानंतर कढीपत्त्याची 7-8 पानं आहेत ती आपण आता घालूया याच्यामध्ये। गॅस बारीक करायची आपल्याला। त्यानंतर हा कांदा, मीडियम साईजचा कांदा आपण यामध्ये टाकणार आहोत, बारीक चिरलेला आहे कांदा। थोडासा ओवा टाकणार आहे भाजीमध्ये, चांगला परतून घ्यायचं आहे आपल्याला हे। त्यानंतर आता हे आलं, लसूण आणि मिरची 4-5 मिरच्या घेतलेल्या मी, तिखट आहेत मिरच्या। ही भाजी थोडी तिखटच छान वाटते। 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, हे सर्व मी जाडसर मिक्सरला वाटून घेतले। भाजीमध्ये जरा चवीला छान लागतं, मिरच्या काढायचीही गरज नाही। मगाशी मी हळद सांगायला विसरले, त्या भाजीसाठी आपल्याला थोडी हळद लागणार आहे मी, फोडणीमध्ये थोडी हळद टाकणार होता। थोडीशी कोथिंबीर मी या फोडणीत टाकते, जरा चव चांगली येते त्यामुळे, वास मस्त। फोडणी चांगली आपल्याला भाजून घ्यायची। फोडणी चांगली व्यवस्थित भाजल्यानंतर आणि आलं आणि लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्यामध्ये हा बटाटा उकडून कुकरला चांगली 4-5 शिट्या करून उकडून घेतलाय, तो आपण यामध्ये घालायचा आहे। असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे फोडणीमध्ये। बटाट्यांना जरी वरून मीठ टाकलं उकडताना तरी ते लागत नाही व्यवस्थित, त्यासाठी आपण थोडं मीठ टाकणार आहोत बटाट्यांना लागायला हवं चांगलं म्हणून। त्यात आपण थोडं पाणी टाकणार आहोत, थोडंसं आपण पाणी घालणार आहोत बटाट्यामध्ये। त्याला मीठ आपण आता टाकलंय ते चांगलं लागायला हवं, जरा थोडा हक्का मारणार आहे पाणी नावाला। जी फोडणी जी काय केली ती आणि शिवाय आलं लसूण सर्व या बटाट्यांना चांगलं लागायला हवं, त्याच्यासाठी थोडं पाणी घालणार आहे मी। ही भाजी चांगली शिजायला हवी, जास्त बटाटे शिजवायची, शिट्या जास्त करून कुकरच्या। ही भाजी चवीला खूप छान लागते। बटाट्या वड्यांच्या भाजीसाठी जी भाजी करते त्यामध्ये आलं आणि लसूण जास्त हवी, चव छान लागते त्या बटाट्याच्या भाजीला। तर हे आपण चांगलं हे करून द्यायचं, याच्यावर झाकून ठेवणार आहे 2 मिनिटासाठी, गॅस बारीक करायचे आपल्याला। बटाट्यांमध्ये पाणी घातल्यावर 2 मिनिटासाठी आपण इथे झाकण ठेवणार आहोत या, आणि यावर पाणी ठेवणार, जेणेकरून बटाट्याला मीठ मसाला त्या भाजीला सगळं छान लागेल। ही भाजी सुकी करायची, एकदम सुकी केलं नाही त्याच्यामुळे नसेल पाणी तर मग आपल्याला गोळे करायला पण बरं पडतं। ही जर अशीच खायची असेल तर अशीच सुद्धा छान लागते ती भाजी। आता आपण ही झाली का बघूया, 2 मिनिटं झाली भाजी। त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आता घालूया। आपली कोथिंबीर घालून झाली भाजी छान। 2 मिनिटं पुन्हा मी झाकून ठेवणार आहे, भाजी आपली होत आली आता। कोथिंबीर घालून झाल्यानंतर 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया, त्याच्यावर पाणी ठेवून कोथिंबीरीचा वास पूर्ण त्या भाजीत उतरायला हवा। त्यामध्ये वाटणामध्येच आलं लसूण आणि मिरची एकत्र वाटून घेतलंय, त्याच्यात जाडसर असं खाताना आपण ते काढून टाकावी लागत नाही किंवा तिखटही लागली, भाजी एकसारखी चांगली लागली जाते। मी त्यासाठी मी वाटून घातली मिरची यामध्ये। ओवा घातल्यामुळे पोट फुगणार नाही, त्यासाठी पण आपण त्यात मुद्दाम ओवा घातलाय पाव चमचा, तर वास पण छान येतो ओव्याचा। आता ही आपली 2 मिनिटं झाली, आपण बघूया झाली का आपली भाजी।
बटाटी शिजलेली होती, त्यामुळे भाजी व्हायला वेळ लागत नाही. ही भाजी तुम्ही नुसती अशी सुद्धा चपाती किंवा भाकरीवर सुद्धा आपण खाऊ शकतो. चवीला खूपच छान लागते ही भाजी. आपली ही भाजी आता तयार झाली बटाट्याची. आता आपण बटाटे वडे कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, बटाटे वड्यांसाठी आपल्याला ही भाजी लागणार आहे. आता बॅटर बनवण्यासाठी आपल्याला इथे मी 1 बाउल बेसन घेतलंय. त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक पाव चमचा ओवा लागणार आहे. त्याच्यानंतर थोडासा खायचा सोडा, तांदळाचं पीठ, कोथिंबीर आणि मीठ आणि थोडं पाणी लागणार आपल्याला गोळ बनवण्यासाठी. ते आता मी बनवायला घेते. ह्यामध्ये आता मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते. त्याच्याने बॅटर चांगलं खुसखुशीत होतं. त्यानंतर आपल्याला लागेल तेवढं, ह्या बॅटरला लागेल तेवढं मीठ आणि कोथिंबीर थोडीशी टाकणार आहे मी. पाव चमचा ओवा, थोडा किंचित नावाला सोडा टाकणार आहे. त्याने बटाटे वडे चांगले फुलतात. आणि हे पाणी, ह्यात लागेल तेवढं पाणी, जास्तही पटकन उठायचं. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे बॅटर तयार करायचंय. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पटकन घालायचं नाही तर बॅटर पातळ होईल ते. आता आपण त्या बटाट्याच्या भाजीची, बटाट्या वड्यांसाठी जी भाजी तयार केली त्याच्यात आपण गोळे तयार करूया वड्यांसाठी. तुम्हाला हवे तसे चपटे सुद्धा तुम्ही करू शकता, लहान मोठे ते तुमच्यावर आहे. अशा प्रकारे आपण आता सर्व गोळे तयार करून घेऊया. आता आपण गॅस चालू करूया. आता आपण बटाटे वडे करायला घेऊया. या इथे मी असे सर्व गोळे करून तयार करून घेतले. आता आपण बटाटे वडे करूया, तळूया. हे एवढं घट्ट आपल्याला बॅटर हवंय. याच्यात बॅटरमध्ये घोळवायचं, सोडायचं. गॅस मिडियम ठेवायचं आपल्याला. थोडा गॅस मिडियम करायचा आपल्याला. चांगले खरपूस भाजायचे आहेत आपल्याला. ते बॅटर जास्त पातळ झाले तरी ते व्यवस्थित लागत नाही त्याच्यावर, म्हणून मिडियम व्यवस्थित हवं बॅटर सुद्धा. असं घट्ट, एवढं घट्ट हवं बॅटर. असे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्यात बॅटर मध्ये घोळवायचं, सोडायचं. गॅस मिडियम ठेवायचा आपल्याला. अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तळून घेणार आहोत. आता आपण बटाटा वड्यांबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते पाहूया. ही खूपच छान लागते वड्यांबरोबर. ही चटणी आपण भजी, वडे आणि चपाती, भाकरी बरोबर देखील खाऊ शकतो. तर आता आपण या चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. आपल्याला इथे 1 बाउल शेंगदाणे लागणार आहेत, 4 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणीच्या पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि चवीपुरता मीठ. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरला लावून घेऊया. त्याचबरोबर आता आपण यात 1 ग्लास पाणी घालूया. आता ही आपली चटणी तयार आहे. अशी बारीक आणि एवढी पातळ आपल्याला हवी आहे. ही चटणी खूपच छान लागते.
आपले बटाटे वडे तयार आहेत. आता हे चटणीबरोबर आपण सर्व करूया. तुम्ही नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.